नमस्कार, मी प्राजक्ता परब आणि तुम्ही पाहताय हिंदुस्थान पोस्ट। सोमवारी 25 जुलैला द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती पदासाठी शपथ घेतली। त्या देशाच्या 15व्या राष्ट्रपती ठरल्या। सोबतच मुर्मू यांचा राष्ट्रपती भवनात प्रवेश झाला। याच निमित्ताने राष्ट्रपतींना मिळणारे वेतन, भत्ते आणि सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांविषयी आज आपण जाणून घेऊया। राष्ट्रपतींना दरमहा 5 लाख रुपये वेतन दिलं जातं। 2016 राष्ट्रपतींच्या वेतनात 200% वाढ झाली आणि त्यानंतर राष्ट्रपतींना दरमहा 5 लाख रुपये वेतन दिलं जातं। राष्ट्रपती निवृत्त झाल्यानंतर त्यांना दरमहा 1.5 लाख रुपये पेन्शन मिळतं। सोबतच त्यांच्या सेवेकरता काही खासगी कर्मचारीही दिले जातात आणि या खासगी कर्मचाऱ्यांकरता 60,000 रुपये दरमहा खर्चही सरकारकडून राष्ट्रपतींना दिला जातो। राष्ट्रपती पदावरून निवृत्त झाल्यानंतर राष्ट्रपतींना एक सुसज्ज बंगला, 2 दूरध्वनी क्रमांक आणि 1 मोबाईल सुविधाही मोफत दिली जाते। तसेच माजी राष्ट्रपतींना विमानसेवाही मोफत दिली जाते, सोबतच रेल्वे प्रवासही मोफत असतो। माजी राष्ट्रपतींचे पती अथवा पत्नी यांना सहायक निधी म्हणून दरमहा 30,000 रुपये दिले जातात। तसेच वैद्यकीय सेवाही मोफत असते। असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हिंदुस्थान पोस्टच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।